started the chapter law of motion from the 9th standard science. हा जो काही चॅप्टर आहे याच्यामध्ये आपण सेकंड लॉ लास्ट लेक्चर मध्ये पाहिला होता. व्हॉट इज द सेकंड लॉ? सेकंड लॉ इंडिकेट्स द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम of a body is directly proportional to the force applied on the body and takes place in the same direction of force. म्हणजे काय तर मोमेंटम बॉडीचा बदलतो. मोमेंटम म्हणजे काय द ॲबिलिटी टू स्ट्राइक ऑफ द बॉडी ऑन द अदर सरफेस. एखाद्या बॉडीला दुसऱ्यावर स्ट्राइक होण्याची जी ॲबिलिटी असते मी तुला एक्सप्लेन केलं होतं. एखादा मोठा दगड घेतला हळूच टेकवला किंवा लबरी फुगा एखाद्याला मारला तुम्हाला एक्झाम्पल आठवत असेल तर त्या एक्झाम्पल नुसार स्ट्रायकिंग ॲबिलिटी जी असते ना कुठल्याही बॉडीची ती मास आणि व्हेलॉसिटी या दोन फॅक्टरवर डिपेंड असते. व्हॉट इज मोमेंटम? तर मोमेंटम इज इक्वल टू सर्वांना माहिती आहे मोमेंटम इज द काय सांगा प्रॉडक्ट ऑफ मास अँड काय सांगा व्हेलॉसिटी. मास आणि व्हेलॉसिटी यांच्या प्रॉडक्टला आपण काय म्हणतो मोमेंटम असं म्हणतो. P इज इक्वल टू mv. कळतं सर्वांना? मग आता समजा एखाद्या बॉडीचा मास m आहे आणि इट इज मूव्हिंग विथ व्हेलॉसिटी काय सांगा u1. नाउ द फोर्स इज अप्लाइड ऑन दॅट बॉडी. त्या बॉडीवर काय आपण अप्लाय केलं सांगा फोर्स. फोर्स अप्लाय केल्यानंतर मास चेंज होत नाही. पहा हे लक्ष द्या हे मास आहे त्या बॉडीचं. तर सर्वांना हे काय त्या बॉडीची सांगा व्हेलॉसिटी. इनिशियल व्हेलॉसिटी u1 होती. व्हेलॉसिटी तिची झाली v1. नीट लक्ष द्या. कन्सिडर m इज द काय सांगा मास ऑफ द बॉडी. m इज द मास ऑफ द बॉडी. तर सर्वांना ठीक आहे. u1 इज द इनिशियल व्हेलॉसिटी ऑन दॅट बॉडी. इफ वी अप्लाय काय सांगा सम फोर्स. त्या बॉडीवर काय अप्लाय केला आपण फोर्स अप्लाय केला. फोर्स अप्लाय केल्यावर बॉडीचा मास बदलत नाही. काय बदलतं सांगा त्याची व्हेलॉसिटी बदलते. इनिशियल व्हेलॉसिटीचा फायनल व्हेलॉसिटी झाली v1. मग आता मला सांगा मोमेंटम. पहा लक्ष त्याचा काय करतो मी मोमेंटम काढतो. किती असणार mu1 या फॉर्म्युलानुसार मास इनटू व्हेलॉसिटी. मग मास इनटू व्हेलॉसिटी किती आला आणि इथे मोमेंटम किती आला mv1. कळतं सर्वांना? लक्षात आलं? ठीक आहे. तर या बॉडीवर फोर्स अप्लाय केल्यामुळे नीट लक्षात घ्या आता काय काय होतंय. ठीक आहे पहा लक्ष द्या. मी काय केले पॅरामीटर्स असे डेव्हलप केले. पहा नीट लक्षात घ्या. लास्ट लेक्चरला मी काय शिकवलं ते सांगतो मी तुम्हाला आता लक्ष द्या. पहा फिजिकल क्वांटिटी. ठीक आहे. तर पहा लक्ष द्या. मास इनिशियल मास किती होतं m. फोर्स लावल्यामुळे मास बदलत नाही. इनिशियल व्हेलॉसिटी होती u1. फायनल व्हेलॉसिटी किती होती v1. इनिशियल मोमेंटम आला मास इनटू व्हेलॉसिटी म्हणजे काय mu1. फायनल किती आला सांगा mv1. मग चेंज इन मोमेंटम कसा काढणार? चेंज इन मोमेंटम. चेंज इन काय सांगा मोमेंटम. कसा काढतो आपण चेंज इन मोमेंटम? इज इक्वल टू फायनल मोमेंटम मायनस काय सांगा इनिशियल मोमेंटम. फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम. यूजिंग दिस फॉर्म्युला यू कॅन फाइंड आउट द चेंज इन मोमेंटम. किती आहे फायनल मोमेंटम mv1. किती इनिशियल मोमेंटम mu1. मग आता मला सांगा हा झाला काय सांगा चेंज इन मोमेंटम. मग आता बाय न्यूटन सेकंड लॉ. नाउ बाय न्यूटन्स सेकंड लॉ. न्यूटन्स काय सांगा हे सगळं मी लास्ट लेक्चरला शिकवलेले आहे. तुम्हाला तिथे आणून देतोय. हा सेकंड लॉ काय झालं फोर्स इज डायरेक्ट टू काय सांगा रेट ऑफ चेंज इन काय सांगा मोमेंटम. अशा प्रकारचा न्यूटनचा काय सांगा सेकंड लॉ आहे माहिती आहे सर्वांना. म्हणजे याचा अर्थ f इज डायरेक्ट टू काय आलं चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. रेट काढायचे ना आपल्याला चेंज इन मोमेंटम. चेंज इन काय सांगा मोमेंटम. त्याचा रेट यायचा. रेट म्हणजे काय सांगा अपॉन टाइम. रेट म्हणजे काय सांगा अपॉन टाइम. मग आता पहा देअरफॉर या असं होईल. पहा फोर्स इज डायरेक्ट किती आहे चेंज इन मोमेंटम mv1 मायनस mv1. हे पहा चेंज इन मोमेंटमची व्हॅल्यू किती आहे mv1 मायनस काय सांगा mu1 आणि आपण टाइमला काय म्हणूयात आपण सांगा t म्हणूयात. कळते सर्वांना? हे त्यांना लक्षात ठीक आहे. मग आता पहा देअरफॉर असं इकडे खाली लिहितो. f इज डायरेक्ट काय m इज टेकन कॉमन v1 मायनस u1 आपण काय सांगा t म्हणजे f इज डायरेक्ट m असं काय v1 मायनस u1 म्हणजे आपण t म्हणजे कोण असं एक्सेलरेशन. पहा चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन टाइम म्हणजे कोण असतं एक्सेलरेशन. कळते सर्वांना? मग अशा प्रकारे f इज इक्वल टू काय सांगा k इनटू काय सांगा ma. बट k फॉर कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी. k फॉर कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी. बट k इक्वल kma म्हणजे f इज इक्वल टू किती आलं सांगा ma. चला मी तुम्हाला इथून सुरू करणार आहे. हे आपण लास्ट लेक्चर मध्ये पाहिलं होतं. इथपर्यंत आलो होतो पहा तुम्हाला आठवत असेल. फोर्स इक्वल टू काय मास इनटू acceleration. तर दिस इज द टॉपिक. दिस इज द न्यूटन सेकंड लॉ. मी असं म्हटलं होतं दिस इज द मॅथमॅटिकल स्टेटमेंट ऑफ न्यूटन सेकंड लॉ. हे काय न्यूटनच्या सेकंड लॉचं मॅथमॅटिकल स्टेटमेंट आहे. तर सर्वांना ठीक आहे. तर f इज इक्वल टू m इनटू काय सांगा a. दिस इज द मॅथमॅटिकल स्टेटमेंट फॉर द न्यूटन्स सेकंड लॉ. इथपर्यंत आपण आलो होतो. मी तुम्हाला क्लिक करून दिलं लास्ट लेक्चरचं. आता मला पुढच्या लेक्चरकडे जायचे. आजच्या तासाकडे जायचे. आजच्या सिलेबसकडे जायचे.
ठीक आहे, इथपर्यंत आपण आलो होतो, नीट लक्षात ठेवा. हा न्यूटनचा सेकंड लॉ आहे, बरोबर. ठीक आहे, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम ऑफ अ बॉडी डायरेक्ट प्रोपोर्शनल टू काय सांगा, फोर्स अप्लाइड ऑन द बॉडी. बॉडीच्या मोमेंटम मध्ये जो बदल होतो त्याचा रेट जो आहे तो फोर्सच्या डायरेक्ट प्रोपोर्शनल मध्ये असतो. जेवढा फोर्स जास्त तेवढा मोमेंटम मध्ये चेंज जास्त होतो, जेवढा फोर्स कमी तेवढा मोमेंटम मध्ये चेंज कमी होतो. म्हणून काय सांगा, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू काय सांगा, फोर्स. मग फोर्स इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. मग चेंज इन मोमेंटम किती आहे, mv1 mu1, mv1 मायनस अपॉन टाइम. तर ते सर्वांना m इज टेकन कॉमन, अंश काय राहिले v1 u1 अपॉन t. परंतु v1 u1 अपॉन t म्हणजे चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन टाइम, त्याला आपण एक्सेलरेशन म्हणतो. म्हणून f इज इक्वल टू m आलं. आता हे जे चिन्ह आहे ना डायरेक्टली प्रोपोर्शनलचं ते काढून टाकायचं, त्याच्याऐवजी आपण k कॉन्स्टंट घेऊयात. म्हणून f इज इक्वल टू k इनटू m आलं. परंतु k ची व्हॅल्यू जी आहे ना, k ची व्हॅल्यू किती असते सांगा, 1 असते असं न्यूटनने सांगितलं. म्हणून काय आलं सांगा, f इक्वल टू काय आलं, ma. दिस इज द मॅथमॅटिकल स्टेटमेंट ऑफ द काय सांगा, न्यूटन्स सेकंड लॉ. ते न्यूटनच्या सेकंड लॉचं काय झालं, मॅथमॅटिकल स्टेटमेंट झालं. लक्षात आलं सर्वांच्या. आता मी न्यूटनच्या सेकंड लॉचं हे जे मॅथमॅटिकल स्टेटमेंट आहे ना ते एक्सप्लेन करणार आहे. लक्ष द्या, आता मी मुद्दाम तुम्हाला हे सांगितलं लास्ट लेक्चरचं. आता माझ्याकडे तिथून पुढे सुरू करणार आहे. आजचा आपला टॉपिक इथून सुरू होतो. हा, चल लक्ष द्या. सर्वांना असं माहिती आहे, बाय न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन. काय न्यूटनचा सेकंड लॉ मोशन, फोर्स इज इक्वल टू काय सांगा, m इंटू काय सांगा a. फोर्स इक्वल टू मास इंटू एक्सेलरेशन. तर ते सर्वांना ठीक आहे. मग आता पहा, फोर्स इक्वल टू काय सांगा, मास इंटू एक्सेलरेशन. मग याच्यावर आपण फोर्सची डेफिनेशन सांगणार आहे. लक्षात आलं सर्वांच्या. मग आता पहा, लक्ष द्या, फोर्स म्हणजे काय आणि ए म्हणजे मास म्हणजे काय, एक्सेलरेशन म्हणजे काय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे. आता व्हॉट इज द फोर्स. पहा, फोर्स म्हणजे काय की जर लक्ष द्या, द फिजिकल क्वांटिटी विच कॅन क्रिएट द काय सांगा चेंज इन मोमेंटम ऑफ द बॉडी इज कॉल्ड एज काय सांगा, फोर्स. जी फिजिकल क्वांटिटी बॉडी मधलं मोमेंटम चेंज करण्याचा प्रयत्न करते तिला आपण काय म्हणतो सांगा बरं, फोर्स असं म्हणतो. द फिजिकल क्वांटिटी विच ट्राय टू काय सांगा चेंज द काय सांगा मोमेंटम ऑफ द बॉडी. तर सर्वांना ठीक आहे, इज कॉल्ड एज काय सांगा, फोर्स. त्याला आपण फोर्स असा शब्द वापरणार आहे. लक्ष आहे सर्वांच्या. व्हॉट इज मीन बाय फोर्स. ठीक आहे, कारण फोर्स लावल्यानंतर मोमेंटम चेंज होतो असं न्यूटनच्या सेकंड लॉने सांगितलं, बरोबर की नाही. मग आता पहा, फोर्स इक्वल टू काय सांगा, मास इंटू एक्सेलरेशन. आता मी काय करणार आहे पहा, लक्ष द्या. सर्वांना माहिती आहे फोर्स इज इक्वल टू मास इंटू काय सांगा एक्सेलरेशन. मग पहा, देअरफॉर युनिट ऑफ फोर्स, युनिट ऑफ काय सांगा फोर्स इज इक्वल टू काय सांगा युनिट ऑफ मास, युनिट ऑफ मास इंटू काय सांगा युनिट ऑफ एक्सेलरेशन. पहा, मास युनिट आणि एक्सेलरेशनचे युनिट यांचा गुणाकार केला की मग फोर्स युनिट काय येणार आहे पहा, लक्ष, युनिट ऑफ फोर्स, युनिट ऑफ काय सांगा फोर्स. सांगा मास युनिट काय असतं केजी आणि एक्सेलरेशन युनिट काय असतं मीटर पर सेकंड स्क्वेअर. एक्सेलरेशन म्हणजे व्हेलॉसिटी अपॉन टाइम, बरोबर. ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ युनिट ऑफ फोर्स किती आला पाहिजे, केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर. कळतं सर्वांना. बट in the honor of scientist, in the honor of scientist Newton, his name, Newton नाव जो सायन्स होता, his name was given to this unit. बरोबर. ठीक आहे. परंतु न्यूटन नावाचा जो सायंटिस्ट होता त्याच्या ऑनर मध्ये, त्याच्या ऑनर म्हणून काय केलं सांगा, त्याचं नाव त्या ठिकाणी सायंटिस्ट, त्याचं नाव त्या ठिकाणी काय केलं सांगा, कोणत्या सायंटिस्ट नाव दिलं, न्यूटन नावाचे सायंटिस्ट नाव दिलं. म्हणून पहा लक्ष, 1 न्यूटन, न्यूटन इज इक्वल टू काय आलं सांगा बरं, केजी मीटर पर काय सांगा सेकंड स्क्वेअर. हे पहा, केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर. मग लक्षात ठेवा, न्यूटन म्हणजे काय, हाऊ मेनी क्वांटिटीज काय सांगा न्यूटन, किती क्वांटिटीला आपण 1 न्यूटन म्हणतो ते या ठिकाणी आपल्या लक्षात आलं. हा, ठीक आहे. आता नीट लक्ष द्या, इज फोर्सची युनिट. हा, द स्मॉलर युनिट, द स्मॉलर युनिट, द स्मॉलर युनिट ऑफ फोर्स, छोटे युनिट आहे ना, इज कॉल्ड एज टाइम,
इज कॉल्ड एज काय सांगा त्याला काय म्हणतात डाइन असं म्हणतात DYNE डाइन बरोबर ठीक आहे मग आता पहा देअरफॉर डाइन इक्वल टू DYNE डाइन तर ते सर्वांना ठीक आहे आता डाइन कसं काढतात लक्ष द्या इज इक्वल टू केजीचं काय करायचं छोटं युनिट घ्यायचं केजीचं युनिट काय छोटं ग्रॅम मीटरचं छोटं युनिट काय सांगा सेंटीमीटर आणि केजीच्या ऐवजी ग्रॅम घेतलं मीटरच्या ऐवजी सेंटीमीटर आणि टाइमचं युनिट सेकंदच असतं म्हणून काय सांगा सेकंड स्क्वेअर तर डाइन इज इक्वल टू काय सांगा 1 ग्रॅम सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर इज कॉल्ड एज काय सांगा डाइन लक्षात घ्या व्हॉट इज द युनिट ऑफ फोर्स युनिट ऑफ फोर्स इज काय सांगा न्यूटन अँड डाइन न्यूटन आणि काय सांगा डाइन ऍक्च्युअली फोर्स युनिट काय पाहिजे होतं केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर असं पाहिजे होतं कारण का फोर्स इक्वल टू काय मास इनटू एक्सेलरेशन फोर्सचे व्हॅल्यू फॉर्म्युला काय मास इनटू एक्सेलरेशन इज कॉल्ड एज काय सांगा फोर्स फोर्स म्हणजे समजतं सर्वांना मास इनटू एक्सेलरेशन इज कॉल्ड एज फोर्स मग आता व्हॉट इज द युनिट ऑफ मास केजी व्हॉट इज युनिट ऑफ एक्सेलरेशन मीटर पर सेकंड स्क्वेअर मग फोर्स युनिट काय पाहिजे होतं केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर असं युनिट पाहिजे होतं फोर्सचं बरोबर की नाही केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर दिस विल बी द युनिट ऑफ काय सांगा फोर्स परंतु इन द ऑनर ऑफ सायंटिस्ट काय सांगा न्यूटन परंतु न्यूटन नावाचा जो सायंटिस्ट होता इथे लक्षात ठेवा इन द ऑनर ऑफ काय सांगा सायंटिस्ट न्यूटन हिज नेम वॉज गिवन टू दिस युनिट हे जे युनिट आले ना याला काय नाव दिलं न्यूटन असं नाव दिलं कारण त्याचं त्या सायंटिस्ट जो होता न्यूटनने त्याचा शोध लावला आणि न्यूटनला श्रद्धांजली किंवा आदरांजली म्हणून काय केलं त्याचं नाव द्यायचं ठरलं मग 1 केजी मीटर पर सेकंड म्हणजे केजी मीटर पर सेकंड स्क्वेअरलाच काय म्हणायचं म्हणजे इथून पुढं न्यूटन व्हॉट इज मीन बाय न्यूटन कळालं सर्वांना न्यूटन इज नथिंग बट काय सांगा द युनिट केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर या युनिटला न्यूटन असा शब्द वापरतो आपण मग सीजीएस सिस्टीम मधलं युनिट कोणतं असतं छोटं सिस्टीम सीजीएस स्मॉलर युनिट कोणते फोर्सचं तर डाइन आहे मग न्यूटनच्या ऐवजी आपण डाइन घेतलं तर केजीच्या ऐवजी काय येणार आहे ग्रॅम मीटरच्या ऐवजी काय येणार आहे सेंटीमीटर आणि सेकंड स्क्वेअर ॲज इट इज द ग्रॅम सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर इज कॉल्ड एज काय सांगा डाइन त्याला आपण काय शब्द वापरतो डाइन तर न्यूटन आणि डाइन हे जाते युनिट्स ऑफ काय सांगा फोर्स ही काय युनिट झाली फोर्सची हे झाले पहिला टॉपिक हा झाला एक टॉपिक हा झाला काय सांगा दोन टॉपिक कळतं सर्वांना आता वी आर गोइंग टू सी थर्ड वन दॅट इज काय सांगा डेफिनेशन ऑफ 1 न्यूटन फोर्स 1 न्यूटन काय सांगा फोर्स कळतं सर्वांना डेफिनेशन ऑफ काय सांगा 1 न्यूटन फोर्स आता 1 न्यूटन फोर्सची डेफिनेशन काय आहे ते मी सांगतो पहा तुम्हाला लक्ष द्या सर्वांनी माहिती 1 न्यूटन इज इक्वल टू काय सांगा लागलं तर मी असेल डेफिनेशन लिहिते पहा लक्षात फोर्स इज इक्वल टू काय सूत्र माहिती आहे मास इनटू काय सांगा एक्सेलरेशन कळतं सर्वांना फोर्स इक्वल टू काय मास इनटू एक्सेलरेशन फोर्स युनिट काय न्यूटन 1 न्यूटन इज इक्वल टू 1 केजी इनटू काय सांगा 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर पहा फोर्स युनिट काय असतं न्यूटन मास युनिट काय सांगा केजी आणि एक्सेलरेशन युनिट काय मीटर पर सेकंड स्क्वेअर यालाच आपण न्यूटन म्हणतो की नाही शिकलो की नाही आपण केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर म्हणजे काय असतं न्यूटन असतं 1 केजी इंटू 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर इज कॉल्ड एज काय सांगा न्यूटन त्याला आपण काय शब्द वापरतो न्यूटन शब्द वापरतो कळतं सर्वांना आता पावर लक्ष द्या ठीक आहे आता काय करायचं मला लक्ष द्या व्हॉट एव्हर यू सी मग आता मध्ये फॉर डेफिनेशन असं म्हणतोय की 1 न्यूटन इज द फोर्स बरोबर ठीक आहे 1 न्यूटन इज द काय सांगा फोर्स व्हेन अप्लाइड ऑन द काय मास ऑफ 1 केजी क्रिएट्स 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एक्सेलरेशन इन दॅट बॉडी जर एखाद्या वस्तूवर किती किलोच्या 1 किलोच्या आलं लक्षात ठीक आहे जर 1 किलोच्या वस्तूवर आपण फोर्स लावल्यानंतर ती वस्तू 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढं एक्सेलरेशन क्रिएट होत असेल लक्षात ठीक आहे तर त्या ठिकाणी किती फोर्स लावला आपण 1 न्यूटन लावला असा अर्थ निघतो त्याचा लक्षात ठीक आहे पाहा इफ द फोर्स अप्लाइड ऑन द बॉडी प्रोड्युसेस 1 meter per second square acceleration in the body of mass काय सांगा 1 kg then the force applied on the body is said to be काय सांगा 1 newton मी डेफिनेशन लिहितो म्हणजे तुमच्या लक्षात येईल पहा लक्षात if 1 meter per second square acceleration is produced or is created in a body of mass 1 kg mass 1 kg then the force applied on that body is said to be 1 newton काय सांगितलं मी if 1 meter per second square acceleration हे काय acceleration 1 meter per second square एवढं acceleration काय होत असेल क्रिएट होत असेल कुणामध्ये 1 किलोच्या बॉडी मध्ये जर 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढे एक्सेलरेशन 1 केजी च्या बॉडी मध्ये क्रिएट होत असेल तर त्या ठिकाणी लावलेला फोर्स किती असतो सांगा 1 न्यूटन असतो असं लक्षात ठेवायचं तर सर्वांना परत लक्षात घ्या
इफ 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एक्सेलरेशन इज क्रिएटेड, एवढे एक्सेलरेशन आपण क्रिएट करतोय कुणामध्ये, इन अ बॉडी ऑफ मास 1 kg, 1 kg च्या बॉडीमध्ये. इफ 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एक्सेलरेशन इज क्रिएटेड इन द बॉडी ऑफ मास काय सांगा 1 kg, देन द फोर्स अप्लाइड ऑन दॅट बॉडी, तेव्हा त्या बॉडीवर अप्लाय केलेला फोर्स किती असतो सांगा 1 न्यूटन इतका असतो. कळेल सर्वांना, अशी डेफिनेशन न्यूटनची याच्यावरून बनवलेली आहे पालक्षरा. 1 मीटर म्हणजे काय, 1 kg इंटू काय 1 मीटर स्क्वेअर, म्हणजे आता 1 kg च्या बॉडीमध्ये 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढे एक्सेलरेशन क्रिएट होण्यासाठी जेवढा फोर्स लागतो त्या फोर्सला काय म्हणतात सांगा 1 न्यूटन असं म्हणतात. तर ते सर्वांना परत काय याच्यापासून वाक्य बनवलेलं आहे. 1 kg च्या बॉडीमध्ये 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढे एक्सेलरेशन क्रिएट करण्यासाठी जेवढा फोर्स अप्लाय करावा लागतो त्या फोर्सला काय म्हणतात सांगा 1 न्यूटन फोर्स असं म्हणतात. फायदा लिहिलेले आहे. इफ 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर म्हणजे हे एक्सेलरेशन इज क्रिएटेड इन द बॉडी ऑफ मास 1 kg, एवढे एक्सेलरेशन एवढ्या बॉडीमध्ये जर क्रिएट होत असेल देन द फोर्स अप्लाइड ऑन द बॉडी सेट टू बी काय सांगा 1 न्यूटन. तर त्या बॉडीवर अप्लाय केलेला फोर्स किती असतो सांगा 1 न्यूटन एवढा असतो. कळेल सर्वांना. तर दिस इज काय सांगा फोर्स, राईट. ठीक आहे. आता फोर्थ वन पहा, लक्ष द्या. चौथी डेफिनेशन मी या ठिकाणी लिहिली. डेफिनेशन ऑफ काय सांगा टाइम पहा. डेफिनेशन ऑफ काय सांगा 1 टाइम. एक टाइम म्हणजे काय पहा लक्षात. एक टाइम फोर्स म्हणजे किती, सेम याच्यासारखं सांगा मला कसं लिहिणार. फोर्स इक्वल टू काय असं सांगा मास इनटू एक्सेलरेशन. कळते सर्वांना. मग फोर्सचं युनिट छोटं युनिट कोणतं आहे सांगा टाइम इज इक्वल टू पहा. मग 1 टाइम इज इक्वल टू मास कसं द्यायचं सांगा 1 ग्रॅम, आणि एक्सेलरेशन करायचं कसं द्यायचं सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर, कारण छोटी युनिट आहे. टाइम हे छोटं युनिट आहे. मग मासचं छोटं युनिट कोणतं असतं ग्रॅम, एक्सेलरेशनचं काय असतं सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. मासचं केजीच्या ऐवजी जर ग्रॅम घेतलं आणि एक्सेलरेशन मीटर पर सेकंड स्क्वेअरच्या ऐवजी सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर घेतलं तर फोर्स युनिट काय असणार न्यूटनच्या ऐवजी काय येणार आहे टाइम येणार आहे, छोटा युनिट. कळतं सर्वांना. म्हणून हेच डेफिनेशन मी कंटिन्यू करतो. इफ 1 आता मीटर पर सेकंड स्क्वेअरच्या ऐवजी काय येणार सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर एक्सेलरेशन इज क्रिएटेड in a body of mass काय सांगा 1 kg, then force applied 1 kg नाही सॉरी 1 ग्रॅम बरं नीट लक्षात घ्या. 1 सेम स्क्वेअर आणि 1 ग्रॅम, then the force applied on that body on that काय सांगा body is said to be काय सांगा 1 टाइम. लक्षात घ्या. तर त्याला आपण काय सांगा एक टाइम फोर्स लावला असं म्हणतो. असं दिस इज द डेफिनेशन ऑफ काय सांगा टाइम. व्हॉट इज मीन बाय टाइम समजेल सर्वांना. टाइम म्हणजे काय, इफ 1 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर एवढं एक्सेलरेशन इज क्रिएटेड इन द बॉडी ऑफ मास काय सांगा 1 ग्रॅम, एवढं एक्सेलरेशन एवढ्या बॉडीमध्ये जर क्रिएट करायचं असेल, किती एक्सेलरेशन 1 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर एवढं एक्सेलरेशन कोणत्या बॉडीमध्ये क्रिएट करायचे 1 ग्रॅमच्या बॉडीमध्ये क्रिएट करायचे. देन द काय सांगा फोर्स अप्लाइड ऑन द बॉडी सेट टू बी काय सांगा 1 टाइम. कळते सर्वांना. तर आपण एक टाइम असा शब्द वापरतो. तर टाइम वेगळं न्यूटन वेगळं. कळते सर्वांना. न्यूटन हे मोठं युनिट आहे फोर्सचं, डाइन हे काय सांगा छोटं युनिट आहे. सीजीएस युनिट इज डाइन आणि एमकेएस किंवा एसआय युनिट इज काय सांगा न्यूटन. तर लक्षात राहा न्यूटन अँड डाइन दीज आर द 2 डिफरंट युनिट्स. आता सगळ्यांना माहिती पाहिजे व्हॉट इज मीन बाय व्हॉट इज द रिलेशन बिटवीन न्यूटन अँड डाइन. तर 1 न्यूटन लक्षात राहू द्या. 1 न्यूटन जो आहे ना तो साधारणपणे 10⁵ डाइन्स असतो. जसं आपल्याला माहिती 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर माहिती आहे ना. 1 kg इक्वल टू 1000 ग्रॅम. आपण जसं रिलेशन वापरतो की नाही मोठा युनिट आणि छोट्या युनिट मध्ये. किलोग्राम काय मोठं युनिट, ग्रॅम काय छोटं युनिट. मग 1 kg इक्वल 1000 ग्रॅम. तसं 1 न्यूटन हे मोठं युनिट फोर्स आणि डाइन काय छोटं. मग 1 न्यूटन हा किती डाइन एवढा असतो 10⁵ म्हणजे एकावर 5 शून्य म्हणजे 1 लाख डाइन एवढा. 1 लाख डाइन केली की 1 न्यूटन तयार होतो. कळते सर्वांना. इन दिस वे वी हॅव सीन व्हॉट इज अबाउट काय सांगा क्वांटिटी फोर्स. फोर्स म्हणजे काय, तर अशा प्रकारे आपण काय केलं फोर्स नावाची क्वांटिटी पाहिली. आता सगळ्यांना असं लक्षात आलंय की फोर्स इक्वल टू मास इंटू एक्सेलरेशन. मी थोडक्यात एक फोर्सची पण डेफिनेशन या ठिकाणी राईट करतो. पहा लक्षात घ्या. 1 2 3 4 आहे आणि या ठिकाणी 1 ला आपण पहा लक्षात फोर्स इज द फिजिकल क्वांटिटी. फोर्स इज काय सांगा फिजिकल क्वांटिटी which tries to change the momentum of the body. एखाद्या बॉडीचा मोमेंटम चेंज करण्याचा प्रयत्न करणारी फिजिकल क्वांटिटी असते त्याला काय म्हणतात सांगा
फोर्स कसा काढतात, फोर्स इक्वल टू मास इनटू एक्सेलरेशन या फॉर्म्युलाने फोर्स काढतात. कळते सर्वांना. फोर्सचं युनिट किती असतं, केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर. परंतु न्यूटन नावाच्या सायंटिस्टला ऑनर म्हणून त्याचं नाव दिले या युनिटला. कोणतं हे जे युनिट आलं ना केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर, याला काय नाव दिलं, न्यूटन. म्हणून न्यूटन किती असतो, केजी मीटर पर सेकंड स्क्वेअर. फोर्सचं छोटं युनिट कोणतं आहे, डाईन. मग छोटं न्यूटनच्या वेळी काय घ्यायचं, डाईन. केजीच्या वेळी काय घ्यायचं, ग्रॅम. मीटरच्या वेळी काय घ्यायचं, सेंटीमीटर आणि सेकंड स्क्वेअर. कळते सर्वांना. तर डाईन इक्वल टू काय सांग, ग्रॅम सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. आता एक न्यूटनची डेफिनिशन मी सांगितली. व्हॉट इज मीन बाय 1 न्यूटन फोर्स. आपण जेव्हा म्हणू की मी या बॉडीवर 10 न्यूटन फोर्स लावला, त्या बॉडीवर मी 15 न्यूटन फोर्स लावला, तेव्हा आपल्याला काय म्हणायचं असतं ते इथं सांगितलंय. पहा लक्षात घ्या. व्हॉट इज मीन बाय 1 न्यूटन. 1 न्यूटन म्हणजे किती फोर्स. तर 1 किलोच्या बॉडीमध्ये 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढे एक्सेलरेशन क्रिएट करण्यासाठी जेवढा फोर्स गरजेचा असतो, द फोर्स नेसेसरी फॉर क्रिएटिंग 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एक्सेलरेशन इन द बॉडी ऑफ मास 1 kg. परत आहे का, द फोर्स नेसेसरी फॉर क्रिएटिंग 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एक्सेलरेशन इन द बॉडी ऑफ मास काय सांगा, 1 kg. बरोबर ठीक आहे. इज कॉल्ड एज 1 न्यूटन फोर्स. अशा फोर्सला काय म्हणतात सांगा, 1 न्यूटन फोर्स असं म्हणतात. कन्सेप्ट समजून घ्या. 1 किलोच्या बॉडीमध्ये 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढं एक्सेलरेशन क्रिएट करण्यासाठी जेवढा फोर्स गरजेचा असतो त्या फोर्सला 1 न्यूटन फोर्स असं म्हणतात. मला लक्षात ठीक आहे. ते इथे लिहिले मी पहा. इफ 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एक्सेलरेशन इज क्रिएटेड इन द बॉडी ऑफ मास 1 kg. हे जर 1 किलोच्या बॉडीमध्ये काय केलं आपण, क्रिएट केला, देन द फोर्स अप्लाइड ऑन दॅट बॉडी सेट टू बी काय सांगा, 1 न्यूटन. तर त्या बॉडीवर अप्लाय केलेला फोर्स किती असतो, 1 न्यूटन असतो. असं आपली ती कन्सेप्ट आहे. लक्षात राहील सर्वांच्या. काय असं प्रकारे मग डेफिनेशन याच्या आधारे आपण डायरेक्ट डेफिनेशन म्हणू शकतो. फोर्सचं काय सांगा, एमके सिस्टम युनिट आणि डायरेक्टचं काय सांगा, सीजीएस सिस्टम युनिट. छोटं युनिट आहे फोर्सचं. कळतंय सर्वांना. मग फोर्स इक्वल टू मास इनटू एक्सेलरेशन. फोर्सचं युनिट जर आपण डायरेक्ट घेतलं म्हणजे छोटं घेतलं तर मासचं युनिट छोटं कोणतं आहे, ग्रॅम. आणि एक्सेलरेशनचं छोटं युनिट कोणतं आहे, सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. म्हणून डायन इक्वल टू आला लक्षात, 1 ग्रॅम इनटू 1 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. याच्या आधारे आपण डायनची पण डेफिनेशन म्हणू शकतो. इफ 1 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर एक्सेलरेशन इज क्रिएटेड इन द बॉडी ऑफ मास काय सांगा, 1 ग्रॅम. हे पहा 1 ग्रॅमच्या बॉडीमध्ये एवढे एक्सेलरेशन क्रिएट करण्यासाठी जेवढा फोर्स लागतो त्या फोर्सला काय म्हणतात सांगा, 1 डायन फोर्स असं म्हणतात. आणि व्हॉट इज द रिलेशन बिटवीन काय सांगा, फोर्स अँड न्यूटन अँड डायन. तर 1 न्यूटन हे मोठं युनिट आहे. न्यूटन इज इक्वल टू 10⁵ डायन्स. म्हणजे 1 लाख डायनचा 10⁵ चा अर्थ काय होतो, 1 लाख. 1 लाख डायनचा मिळून काय तयार होतं सांगा, 1 न्यूटन फोर्स साठी काय तयार होत असतो. 1 लाख डायन्स इज इक्वल टू काय सांगा, 1 न्यूटन फोर्स. येते लक्षात. ठीक आहे. इन दिस वे वी हॅव सीन व्हॉट इज मीन बाय काय सांगा, फोर्स. लक्षात. ठीक आहे. तर फोर्स जो असतो ना बॉडीचा, तो काय करतो सांगा, बॉडीला त्याच्या जागेवरून डिस्प्लेस करण्याचा प्रयत्न करतो. इफ वी फोर्स अप्लाइड ऑन द बॉडी इट ट्राय टू टेक अस डिस्प्लेस. आपला या बोर्डला मी फोर्स लावला, असा फोर्स लावला जोरात, तर काय करतो, ही बॉडी म्हणजे जर लावलेला फोर्स आहे तो त्या बोर्डला डिस्प्लेस करण्याचा प्रयत्न करतो. काय करतो सांगा, डिस्प्लेस करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि एखादी बॉडी डिस्प्लेस झाली की त्याची व्हेलॉसिटी बदलते. व्हेलॉसिटी बदलते म्हणजे तिचा काय बदलतो, मोमेंटम बदलतो. काय बदलतो, मोमेंटम. कारण मास इनटू व्हेलॉसिटी इज कॉल्ड एज मोमेंटम. मोमेंटम कोणावर डिपेंड असतो, व्हेलॉसिटीवर. बरोबर की नाही. म्हणून आपण म्हटलं फोर्स इज अ फिजिकल क्वांटिटी. फोर्सची अशी भौतिक राशी आहे विच ट्राइज टू चेंज द मोमेंटम ऑफ अ बॉडी, की जी काय करते, बॉडीचा मोमेंटम चेंज करण्याचा प्रयत्न करते. बरोबर ठीक आहे. अशा प्रकारचं फोर्सची आपल्याला डेफिनेशन बनवते. फोर्स इज अ फिजिकल क्वांटिटी विच ट्राइज टू चेंज द काय सांगा, मोमेंटम ऑफ द बॉडी. इन दिस वे वी कॅन काय सांगा, डेफिनेशन मेक द डेफिनेशन ऑफ फोर्स. डेफिनेशन ऑफ काय सांगा, फोर्सचं युनिट आपण पाहिलं. फोर्सचे 2 युनिट असतात, न्यूटन आणि काय सांगा, डायन. दीज आर द 2 युनिट्स ऑफ फोर्स. कळते सर्वांना. न्यूटन आणि न्यूटनची डेफिनेशन काय असते ते आपण पाहिली. डायनची डेफिनेशन काय असते ती सुद्धा आपण पाहिलेली आहे. इन दिस वे वी हॅव सीन द काय सांगा, ऑल द टर्म्स असोसिएटेड विथ द काय सांगा, फोर्स. इथे लक्षात. ठीक आहे. आता एक छोटंसं रिझन तुम्हाला सांगतो. पहा लक्षात घ्या की आपल्याला टेनिस बॉल अडवायचा असेल, टेनिस बॉल. हे लक्षात. ठीक आहे. आणि एखादा प्रॉपचा बॉल असेल, पहा लक्षात घ्या, क्रिकेटचा बॉल असेल, क्रिकेटचा, टेनिस बॉल आणि क्रिकेटचा बॉल. तर क्रिकेटचा प्रॉपचा बॉल जर असेल जड एकदम, बरोबर ठीक आहे, तर तो अडवला की आपल्या हाताला जास्त वेदना होतात. आणि टेनिसचा बॉल आपण सहज अडवू शकतो. काय कारण सांगता येईल का तुम्हाला? सेम व्हेलॉसिटीने टेनिसचा बॉल आणि क्रिकेटचा बॉल जर आपल्याकडे येत असेल तर क्रिकेटचा बॉल अडवताना आपल्याला जास्त कष्ट पडतात किंवा जास्त हाताला इजा होते. जास्त हाताला काय होतं सांगा, लागतं. परंतु टेनिसच्या बॉलने जास्त लागत नाही. का नाही लागत? थोडासा अंदाज काढता येईल कुणाला? येईल काढता? पाय दोन्ही मुव्हिंग विथ सेम व्हेलॉसिटी. पण टेनिसचा बॉल काय असतो, वजनाने हलका असतो आणि क्रिकेटचा बॉल वजनाने कसा असतो, जड असतो. टेनिस बॉल इज लाइटर दॅन द काय सांगा, क्रिकेट बॉल. मग टेनिसच्या बॉलचं मास कमी असतं आणि क्रिकेटच्या बॉलचं मास कसं असतं, जास्त असतं. मग टेनिसच्या बॉलचं मास कमी असल्यामुळं त्याचा मोमेंटम कमी तयार होतो. मास इंटू व्हेलॉसिटीचा प्रॉडक्ट काय असतो, मोमेंटम. मोमेंटम कमी तयार होतो. सेम व्हेलॉसिटी जर क्रिकेटचा बॉल येत
परत ऐका, द मास ऑफ टेनिस बॉल इज लेस दॅन मास ऑफ क्रिकेट बॉल. मास ऑफ टेनिस बॉल इज लेस दॅन मास ऑफ काय सांगा, क्रिकेट बॉल. कळतं सर्वांना. आणि दॅट्स वाय द मोमेंटम ऑफ टेनिस बॉल इज लेस ॲज कम्पेअर टू द मोमेंटम ऑफ काय सांगा, क्रिकेट बॉल. म्हणून टेनिस बॉलचा मोमेंटम हा क्रिकेट बॉलच्या मोमेंटमच्या तुलनेत कसा असतो, कमी असतो. कळतं सर्वांना. आणि त्यामुळं बरोबर ठीक आहे, टेनिस बॉल स्ट्राइक्स विथ काय सांगा, लेस ॲबिलिटी. टेनिस बॉल आपल्यावर थोड्या कमी ॲबिलिटीने स्ट्राइक होतो ॲज कम्पेअर टू द क्रिकेट बॉल. क्रिकेट बॉलच्या तुलनेत टेनिस बॉल आपल्याला काय होतं सांगा, कमी ॲबिलिटी स्ट्राइक होतो. दॅट्स वाय वी कॅन से दॅट इट इज इझी टू स्टॉप द टेनिस बॉल ॲज कम्पेअर टू क्रिकेट बॉल मुव्हिंग विथ द सेम व्हेलॉसिटी. म्हणून सेम व्हेलॉसिटीने मूव्ह होणाऱ्या टेनिस बॉल आणि क्रिकेट बॉल पैकी टेनिस बॉलला अडवणं सोपं असतं, कारण टेनिस बॉलचा मोमेंटम कमी असतो, त्याचा मास कमी असल्यामुळं. आणि मोमेंटम म्हणजे स्ट्रायकिंग ॲबिलिटी. मग टेनिस बॉलची स्ट्रायकिंग ॲबिलिटी कमी असते, म्हणून टेनिस बॉलला अडवणं हे सोपं असतं. कळतं सर्वांना. तर असं आपल्याला सांगता आलं पाहिजे, मोमेंटम कमी असतो टेनिस बॉलचा क्रिकेट बॉलच्या तुलनेत. का तर मास कमी असतं म्हणून. कळतं सर्वांना. व्हेलॉसिटी जरी सेम असली तरी मास कमी असल्यामुळे टेनिस बॉलचा मोमेंटम कमी असतो. असं कारण सुद्धा आपल्याला लिहिता आलं पाहिजे. हा जो आहे आज मी शिकवलं याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्या नोटबुक मध्ये राईट करा. न्यूटनचा सेकंड लॉ, याच्यामध्ये लागलं तर हेडिंग असतं त्या पहा. कोणतं हेडिंग देणार याच्यामध्ये, हे पहा असं हेडिंग द्यायचं. हेडिंग आपलं असणार आहे फोर्स. हेडिंग असणार आहे फोर्स अँड इट्स युनिट्स. फोर्स अँड काय सांग, इट्स युनिट्स असं हेडिंग द्या. आणि इथून सुरुवात करा. 1 1 2 तर सर्वांना 3 4 5 आणि 6 असे 6 पॉइंट त्यामध्ये लिहून टाकायचे. येते लक्षात. ठीक आहे. हेडिंग काय असणार आहे, फोर्स अँड इट्स युनिट्स. फोर्स म्हणजे काय, त्याचे काय सांगा, इट्स युनिट. कळतं सर्वांना. तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही स्क्रीनशॉट काढा. फोर्स म्हणजे काय, तर पहिली डेफिनेशन लिहा. ही पहिली डेफिनेशन लिहिली मी इथं. डेफिनेशन, पहिले डेफिनेशन. कळतं सर्वांना. 2 आकडा इथून सुरुवात करायची. कळतं सर्वांना. ठीक आहे. इन दिस वे यू कॅन राईट द काय सांगा, नोट ऑफ दिस पर्टिक्युलर टॉपिक टुडे वे ऑफ सेइंग. आपण आजला जो टॉपिक पाहिला त्याची नोट तुम्ही तुमच्या ह्याच्यात कंप्लीट करून घ्या. उद्या आपल्याला पाहिजे न्यूटन्स थर्ड लॉ. काय पाहणार आहे आपण, न्यूटनचा तिसरा लॉ. राईट. ठीक आहे. आता आपला चॅप्टर जवळजवळ 1-2 लेक्चर मध्ये फिनिश होणार आहे. न्यूटनचा तिसरा लॉ आणि मला वाटतं लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. मला वाटतं 2च टॉपिक राहिलेले आहेत आता आपले. येते लक्षात. ठीक आहे. तर मे बी इन 2 लेक्चर्स विल फिनिश दिस पर्टिक्युलर चॅप्टर कॉल्ड एज लॉ ऑफ काय सांगा, मोशन. तर आता जवळजवळ चॅप्टर फिनिश होणार आहे. जे जे काय तुमचं पेंडिंग राहिलं असेल ते करून घ्या. हे लक्षात. हे राईट करा, स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या नोटबुक मध्ये राईट करून टाका. राईट. थँक्यू.